So now today we are going to consider the second part of the retrosynthetic analysis, that is nothing but the introduction to retrosynthetic analysis and synthetic applications. So before proceeding for the retrosynthetic analysis, we must know about what is meant by organic synthesis. कशाला organic synthesis म्हणायचं? Generally, what we prepare for a desired organic compound from readily available starting material is known as organic synthesis. And that particular compound, जो compound आपल्याला actually बनवायचा असतो, that particular compound, we wish to prepare that compound is called as target molecule. And it is denoted by TM. ज्यावेळेस आपण रेट्रोसिंथेटिक अनालिसिस कन्सिडर करतो त्या केसमध्ये आपल्याला ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. सो व्हॉट इज मीन बाय ऑर्गॅनिक सिंथेसिस? द ऑर्गॅनिक सिंथेसिस इज द it is a preparation of desired organic compounds which are readily available. Readily available means खूप easily available पाहिजे, आपल्या लॅबमध्ये अवेलेबल पाहिजे, कॉस्ट इफेक्टिव्ह असावे, so environmentally free असावे. So these materials we are going to use for the synthesis, that is known as organic synthesis. And what are the compound? जो compound आपल्याला synthesis करायचं, the target molecule or the molecule which we to prepare, जो आपल्याला बनवायचं आहे, that particular molecule is known as target molecule. त्याला काय म्हणायचंय? Target molecule म्हणायचं. And that target molecule is always denoted by TM in case of retrosynthetic analysis. आता रेट्रोसिंथेटिक अनालिसिस साठी काही बुक्स प्रेफर केली जाते, त्यातला बेस्ट बुक आहे स्टुअर्ट वॉरेन. स्टुअर्ट वॉरेन म्हणून एक रायटर आहे, सो त्यांचं बेस्ट बुक आहे फॉर द रेट्रोसिंथेटिक अनालिसिस. ते तुम्ही रेफर करा, तुम्हाला मी सॉफ्ट कॉपी वगैरे सेंड करतो, तर ते बघा. So this is the just basic idea about what is meant by organic synthesis, what is meant by target molecule. Now in this process, generally काही टर्म्स आपण आधी कन्सिडर करणार आहोत, and then we will go for the retrosynthetic analysis as per prescribed by the युनिव्हर्सिटी. युनिव्हर्सिटीने जसं आपल्याला रेट्रोसिंथेसिस करायला दिलंय, ज्या मॉलिक्युलचे दिलंय ते आपण बघणार. नाव आपण आता काही टर्म्स क्लिअर करणार आहोत. जसं मगाशी मी ऑर्गॅनिक सिंथेसिस कसं म्हणायचं, टार्गेट मॉलिक्युल कशाला म्हणायचं, तसं काही डेफिनेशन्स आपल्याला पुन्हा इथे क्लिअर करावं लागतं. नाव हिअर इट इज वी आर गोइंग टू कन्सिडर सिंथेसिस. सिंथेसिस इज नाउ अ प्रोसेस. मगाशी सांगितल्याप्रमाणे ही एक प्रोसेस आहे. कशासाठी? फॉर द प्रिपेरिंग ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ कंपाऊंड्स फ्रॉम इट्स एलिमेंट ऑर अदर कंपाऊंड्स. वेगवेगळे कंपाऊंड असतील वेगवेगळ्या एलिमेंट पासून. फॉर एक्झाम्पल, जर एखाद्याला सपोज H2O बनवायचं असेल, तर तो काय करणार? H प्लस प्लस सॉरी 1/2 H2, सॉरी फॉर एक्झाम्पल म्हणून सांगतोय, तर 1/2 H2 प्लस O2 इट गिव्स ट्वाइस H2. असं काहीतरी प्रिपरेशन. ओके, सो आता इथे जो H2O मॉलिक्यूल आपण तयार केला, दॅट H2O मॉलिक्यूल इज प्रिपेअर फ्रॉम इट्स एलिमेंट. ज्या मॉलिक्यूल पासून तो सॉरी ज्या एलिमेंट पासून तो बनलेला आहे, ते एलिमेंट घेऊन तो प्रिपेअर केला जातो. ओके, जसं HCl असेल, HCl कसा बनला असणार? अगेन दॅट इज 1/2 H प्लस Cl, इट गिव्स Cl2, इट गिव्स ट्वाइस HCl, इट गिव्स ट्वाइस HCl. जसं HCl हा मॉलिक्यूल, HClचं कॉम्पोजिशन काय आहे? हायड्रोजन आणि क्लोरीन. मग हायड्रोजन आणि क्लोरीन एलिमेंट घेतल्यापासून जो मॉलिक्यूल बनेल त्याला तुम्ही त्या पर्टिक्युलर प्रोसेसला सिंथेसिस म्हणायचं. काही काही केसमध्ये डिफरंट टाइप्सचे कंपाऊंड्स पण घ्यावे लागतात फॉर द सिंथेसिस ऑफ कंपाऊंड. एखादा कंपाऊंड बनवण्यासाठी कंपाऊंड पण घ्यावे लागतात. प्रत्येक वेळेस एलिमेंटच घेतले जातात असं नाही. म्हणून इथं आपण जनरली मेन्शन केलंय की फ्रॉम इट्स एलिमेंट्स ऑर अदर कंपाऊंड पासून जो काही आपल्याला एक कंपाऊंड बनवायचा असेल त्याला तुम्ही सिंथेसिस म्हणू शकता. ओके, सो द टार्गेट मॉलिक्यूल ॲज आय अर्लियर सेड, द रिक्वायर्ड प्रॉडक्ट ऑफ मॉलिक्यूल ऑर द मॉलिक्यूल टू बी सिंथेसाइज. जो मॉलिक्यूल आपल्याला बनवायचा आहे त्याला तुम्ही काय म्हणणार? टार्गेट मॉलिक्यूल म्हणणार. फॉर एक्झाम्पल, मी म्हटलं एखाद्याला की सपोज तुम्ही बेंझोइक ऍसिड बनवा. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ बेंझोइक ऍसिड. हा मॉलिक्यूल तुम्हाला सिंथेसिस करायचं, देन दिस वन इज द टार्गेट मॉलिक्यूल फॉर यू. हा तुमच्यासाठी टार्गेट मॉलिक्यूल. एखाद्याला सांगितलं की बाबा ऑक्झॅलिक ऍसिड बनव, सो दिस इज ऑक्झॅलिक ऍसिड. नाव दिस वन इज द टार्गेट मॉलिक्यूल फॉर दिस. तुम्हाला जे मॉलिक्यूल सिंथेसाइज करायचे त्या मॉलिक्यूलला तुम्ही टार्गेट मॉलिक्यूल म्हणू शकता. जसं आय थिंक फर्स्ट इयरला असताना तुम्हाला बायनरी मिक्सचर सेपरेट करून एका मॉलिक्यूलचा डेरिव्हेटिव्ह बनवायचा आहे, एका कंपाऊंडचा डेरिव्हेटिव्ह बनवायचा आहे. सो जो डेरिव्हेटिव्ह बनवायचा आहे दॅट इज द टार्गेट मॉलिक्यूल फॉर यू. आपल्याला जो कंपाऊंड सिंथेसाइज करायचा आहे, द मॉलिक्यूल विच इज टू बी सिंथेसाइज, दॅट इज नोन एज टार्गेट मॉलिक्यूल. ओके, देन नेक्स्ट वन इज सिंथेटिक ग्रुप.
कशाला सिंथेटिक रूट म्हणायचंय? सो इट इज ऑल्सो अ प्रोसेस. व्हॉट एव्हर वी आर गोइंग टू डू, दीज ऑल आर द प्रोसेसेस. हे सगळ्या प्रोसेसेस आहेत. आपल्याला काय करायचे होते, सिंथेटिक रूट मध्ये काय करणार आहे, की आपण कन्व्हर्ट करणार आहोत. कन्व्हर्ट काय करणार आहोत, की स्टार्टिंग मॉलिक्युल इंटू द रिक्वायर्ड प्रॉडक्ट. जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सपोज ऑक्झॅलिक ऍसिड किंवा बेन्झोइक ऍसिड बनवायला लागतात. सो हा बेन्झोइक ऍसिड बनवण्यासाठी जी प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे, याच्यासाठी काही स्टार्टिंग मटेरियल लागतील की नाही? याच्यासाठी जे काही स्टार्टिंग मटेरियल लागणार ते वापरून तुम्ही जे काय बनवणार, स्टार्टिंग मटेरियल वन, स्टार्टिंग मटेरियल टू, देन यू विल गेट द टार्गेट मॉलिक्युल. तर तुम्हाला तो टार्गेट मॉलिक्युल मिळेल ना. सो ही जी काही प्रोसेस आहे फ्रॉम स्टार्टिंग मॉलिक्युल, द प्रिपरेशन ऑफ टार्गेट मॉलिक्युल फ्रॉम स्टार्टिंग मॉलिक्युल इज नोन ॲज द सिंथेटिक रूट. हा एक सिंथेटिक रूट आहे. ओके. आणि रेट्रोसिंथेसिस काय आहे? याच्या एक्झॅक्टली अपोजिट आहे. सिंथेटिक रूट मध्ये तुम्हाला प्रॉडक्ट बनवायचा असतो बाय युजिंग द सिम्पलर स्टार्टिंग मॉलिक्युल, जे इझिली अवेलेबल असते. But in case of retrosynthesis, that is totally opposite. And that one is the temporary process, imaginary process actually. It is not the actual process. Synthesis करत असताना आपल्याला काय करावं, what we have to do, we have to collect the chemicals, weigh their chemicals, and then mix up and form a product. Or we are going to monitor the reaction. आपल्याला काय करावं लागतं, केमिकल्स घेऊन ते मिक्स करावं लागतं, ते ऍड करावं लागतं, त्यांची रिॲक्शन मॉनिटर करावं लागते, TLC घ्यावं लागते. नाव लॉट ऑफ फिजिकल वर्क इज देअर ऑन लॉट ऑफ ऑब्झर्वेशन्स आर ऑल्सो देअर. एखादा टार्गेट मॉलिक्युल बनवत असताना, राईट? अँड आफ्टर दॅट मॉलिक्युल इज प्रिपेरिंग, देर इज सम कॅरेक्टरायझेशन इज ऑल्सो देअर. त्याचं कॅरेक्टरायझेशन कन्फर्म करावं लागतं वेदर दॅट प्रॉडक्ट इज फॉर्म ऑर नॉट. So these are the different types of process or steps required while preparing or synthesizing the target molecule. But in case of retrosynthetic analysis, it is exactly opposite, and it is an imaginary process. हे तुम्हाला इमॅजिन करायचे. तुम्हाला इमॅजिन करायचे की जर सपोज आता इन केस हिअर इट इज, आय एम गोइंग टू राईट डाउन हिअर. एक मिनिट. ओके. जर सपोज हा बेन्झोइक ऍसिड कंपाऊंड आहे, आपला टार्गेट मॉलिक्युल आहे. मग याचं जर रेट्रोसिंथेटिक अनालिसिस करायचंय, तर ते कसं करणार? रेट्रोसिंथेटिक अनालिसिस कसं करायचं? सो रेट्रोसिंथेटिक अनालिसिस करत असताना ॲरो इंडिकेट करणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर सपोज असा नॉर्मल ॲरो दाखवला, देन इट इंडिकेट्स द फॉरवर्ड रिएक्शन. हा नेहमी फॉरवर्ड रिएक्शन दाखवतो. तुम्ही जर सपोज मी आता ॲरोज बद्दल जरा सांगतो. सो दिस इज अ फॉरवर्ड रिएक्शन. ओके. दिस वन इज द बॅकवर्ड रिएक्शन ॲरो. This one is the equilibrium reaction arrow, right? This is the two electron shifting arrow. Two electron shifting arrow. This one is a single electron shifting arrow. So there are different types of arrow used in organic reactions, and each arrow has its own meaning. त्याचं प्रत्येकाचं वेगवेगळं meaning आहे, ते तुम्हाला लक्षात घेता आलं पाहिजे. ओके. सो नाव तर रेट्रोसिंथेटिक अनालिसिस दाखवत असताना आपल्याला असा डबल हेडेड म्हणजे डबल बा हे असलेला अॅरो दाखवावा. सो दिस वन इज द रेट्रोसिंथेटिक अनालिसिस. तुम्ही जोपर्यंत हा अॅरो असा दाखवत नाही तोपर्यंत ते कन्फर्म होणार नाही रेट्रोसिंथेटिक सिंथेटिक अनालिसिस. जर तुम्ही असं अनालिसिस दाखवलं, देन इट इज द फॉर्मेशन ऑफ प्रॉडक्ट. रेट्रोसिंथेसिस मध्ये काय केलं जातं, की जो जो काही रिक्वायर्ड प्रॉडक्ट आहे, डिझायर प्रॉडक्ट आहे, दॅट प्रॉडक्ट इज डिव्हायडेड. तो प्रॉडक्ट काय केला जातो, डिव्हाइड केला जातो. कशात केला जातो? स्मॉल स्पीसेस मध्ये. देन जनरली वी कॅन अचीव्ह अ इझिली अवेलेबल स्टार्टिंग. आता हे जर सपोज बेन्झोइक ऍसिड असेल आणि याचं रेट्रोसिंथेटिक अनालिसिस करायचं असेल, एखादा विद्यार्थी म्हणेल की सर या बेन्झोइक ऍसिडचं जर सपोज तुम्ही कन्व्हर्जन केलं, फंक्शन ग्रुप कन्व्हर्जन, तर याचा अल्डेहाइड होऊ शकतो. होऊ शकतो. याचं रेट्रोसिंथेटिक अनालिसिस सर याचं केलं तर हा तुम्हाला अल्कोहोल म्हणून देऊ शकतो, OH. होऊ शकतं. सर तुम्ही जर याला सपोज हायलाइट केलं असेल, हे रेट्रोसिंथेटिक अनालिसिस, CH2Br केलं तर होऊ शकतं. सर जर सपोज याचं पुन्हा रेट्रोसिंथेटिक अनालिसिस केलं आणि हा असा केला तर होऊ शकतो. सो नाउ दीज आर द retrosynthetic analysis method. You can see that benzoic acid is continuously divided into small parts. And the final one is this methane benzene.
और यू कॅन कॉल इट ॲज अ टोल्यूइन. तुम्ही याला काय म्हणणार? टोल्यूइन. मग ह्या टोल्यूइनचं जर ऑक्सिडेशन केलं डायरेक्टली होऊ शकतं, याचं असंही रेट्रोसिंथेटिक अनालिसिस होऊ शकतं, नो प्रॉब्लेम. या टोल्यूइनचं ऑक्सिडेशन केलं बायोजिन केमिकल, देन यू विल गेट दिस वन. पण तुम्हाला जर स्मॉलर प्रॉडक्ट्स मध्ये पाहिजे असेल तर देन यू कॅन गो दिस वे. नाव दिस इज द रेट्रोसिंथेटिक अनालिसिस. मला जस्ट समजवायचं आहे की रेट्रोसिंथेटिक अनालिसिस कशाला म्हणायचं. So the retrosynthetic analysis is the exact reverse of the actual synthesis, but it involves that molecule is divided into the small component and which are easily available starting material. ओके, समजतंय का? रिस्पॉन्स देत जा मध्ये मध्ये. आवाज येतोय माझा? हो हो सर. सर. So now next one is the disconnection. While doing retrosynthetic analysis, there is a process in which we can break the bonds. आपल्याला काय करावं लागतं? बॉन्ड्स ब्रेक करावं लागतं. जसं मी आता मगाशी एक्झाम्पल घेतलं, फॉर एक्झाम्पल घेतो तिथे एक नायट्रोबेन्झीन घेतो. ओके, सो दिस वन इज अ नायट्रोबेन्झीन. आता याचं जर मला रेट्रोसिंथेटिक अनालिसिस करायचं असेल तर आय नीड टू ब्रेक दिस बॉन्ड. हा बॉन्ड ब्रेक करावा लागतो आणि दॅट इज डिनोटेड बाय दिस झिगझॅग. तुम्हाला असा तो बॉन्ड डिनोट करावा लागेल. नाव इट रिप्रेझेंट्स, याचं एक मिनिंग आहे. इट इज मीन्स डिस्कनेक्शन. याला काय म्हटलं जातं? डिस्कनेक्शन म्हटलं जातं आणि इट इज रिप्रेझेंटेड बाय DIX. ओके, रेट्रोसिंथेटिक अनालिसिस मध्ये आपल्याला प्रॉडक्ट पासून स्टार्टिंग मटेरियल कडे जायचं ना, तर ईच टाइम वी नीड टू ब्रेक द बॉन्ड्स. आपल्याला बॉन्ड ब्रेक करावं लागतात, कन्व्हर्ट करावं लागतो आणि जो काही फायनल टार्गेट मॉलिक्युल्स आहे तो स्मॉलर पॉसिबल रेडिली अवेलेबल स्टार्टिंग मटेरियल्स मध्ये आपल्याला कन्व्हर्जन करावं लागतं. दॅट पर्टिक्युलर प्रोसेस इज नोन ॲज द डिस्कनेक्शन. इट इज अन ऑपरेशन टाईप. ओके, आपण त्या मॉलिक्युलचा वेगवेगळ्या पार्ट मध्ये डिस्कनेक्ट करतो. फॉर एक्झाम्पल, अजून एक एक्झाम्पल घेतो. आता इथं हा एक मॉलिक्युल तयार झालेला आहे. मला याचं रेट्रोसिंथेटिक अनालिसिस लिहायचं. मग मी काय करणार? सो ऍक्च्युली मला माहिती आहे म्हणून मी डायरेक्टली क्लेव. मला हे बॉन्ड क्लेव करायचे. दिस बॉन्ड विल बी क्लेव, दिस बॉन्ड विल बी क्लेव. मग हा बॉन्ड क्लेव झाल्यानंतर मॉलिक्युल काय तयार होतो? सो लाईक दॅट. ओके, पण हे असंच न लिहिता हा याचा एक आपल्याला इक्विव्हॅलंट लिहावा लागतो, सिंथेटिक इक्विव्हॅलंट. दिस वन अँड दिस इज राईट. दिस इज 1,4-diene. दिस इज इथिन. ही त्याचे स्टार्टिंग मटेरियल झाले. दिस आर द स्टार्टिंग मटेरियल, सिंपल स्टार्टिंग मटेरियल. दिस इज द टार्गेट मॉडेल. सो रेट्रोसिंथेटिक, आता हे जे काही आपण केलेलं आहे दिस इज नोन ॲज DX. इथे लिहावं लागतं ॲरोवर DX. तुम्ही ज्यावेळेस रेट्रोसिंथेटिक अनालिसिस करता त्यावेळेस त्या मॉलिक्युलला असं क्लेवेज करावं लागतं डिस्कनेक्शन करत असताना, आणि तुम्हाला ते रिप्रेझेंट करावं लागतं ऑन द ॲरो विथ द लेटर DIX. देन यू विल गेट द देअर करस्पॉन्डिंग फ्रॅगमेंट्स. जे प्रिकसर असतील, फ्रॅगमेंट्स असतील ते तुम्हाला मिळतील. ओके, सो त्यांना काय म्हणायचं ते आपण ते पण बघणार. सो नाव लेट अस कम टू नो व्हॉट इज एक्झॅक्टली डिस्कनेक्शन. पुन्हा एकदा सांग. It is an analytical operation which breaks the bond and converts a molecule into possible readily available starting material. That I as earlier said that this we can call it as a precursor, we can call it as a fragments. Okay, by the disconnection of target molecule. आपण कोणाचं डिस्कनेक्शन करतोय? टार्गेट मॉलिक्युल. कशात करतोय? इंटू स्मॉलर मॉलिक्युल्स, अँड these are the precursors, राईट, फॉर द सिंथेसिस. मग हे टार्गेट मॉलिक्युलचा अशा प्रकारे क्लेवेज करावं लागतं, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मॉलिक्युल मिळतात. मगाशी जे नायट्रोचं एक्झाम्पल घेतलं, पुन्हा इथं घेतो. सो दिस वन इज NO2. Now, if you क्लेव दिस मॉलिक्युल, याचं क्लेवेज झाल्यानंतर काय होणार आहे? आपण आता इथं लिहिणार आहोत DIX, कारण डिस्कनेक्शन केलं. मग प्रॉडक्ट येणार, आपला प्रॉडक्ट काय येणार? सो दिस वन इज NO2. आता इथं 4 सेपरेशन होऊ शकतो. ओके, इथं 4 सेपरेशन. बेन्झीन वर निगेटिव्ह चार्ज येणार and the nitrogen वर पॉझिटिव्ह चार्ज. Okay, the benzene having a negative charge or acquiring a negative charge while the nitrogen having a positive charge. नाव आता हे जे काही फ्रॅगमेंट्स तयार झाले त्यांना काय म्हणतो? फ्रॅगमेंट सारखे नाही, आपण ब्रेक केलं ना. सो these आर द फ्रॅगमेंट्स. तुम्ही यांना काय म्हणू शकता? फ्रॅगमेंट्स म्हणू शकता. बट these फ्रॅगमेंट्स आर नोन ॲज सिंथॉन्स. यांना काय म्हणतात? सिंथॉन्स म्हणतात. यांना सिंथॉन्स म्हणतात. आता ते येईलच आपल्याकडे, इथं आय थिंक आहे.
Syntons. Let us see here. Syntons. A generalized fragments usually an ion or produced by disconnection. ओके. जे फ्रॅगमेंट्स डिस्कनेक्शनने प्रोड्यूस होतात, जे आपण इथं बघितलं बघा, दाखवतो इथं हे बेंझिन नायट्रोबेन्झिनचं आपण क्लेवेज केलं and that corresponding the benzene anion and the NO2 कॅटायन इथे पॉझिटिव्ह चार्ज स्पेशल सिंथॉस नेहमी anions असतात. ओके. ते फ्रॅगमेंट्स मध्ये ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज कोणावर पॉझिटिव्ह कोणावर निगेटिव्ह दॅट इज नॉट मॅटर, बट दीज आर ऑलवेज anions आणि त्यांना काय म्हणायचं, सिंथॉस म्हणायचं. ओके. नाव नेक्स्ट वन इज सिंथॉस नंतर आपण काय बघणार, सिंथेटिक इक्विव्हलन्स. आता सिंथेटिक इक्विव्हलंट कोणाला म्हणायचंय, these are the actual reagent carrying out a function of synthons. हे ऍक्च्युअल रिएजंट ते सिंथॉनचं फंक्शन कॅरी करतात. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल इथं जे मी तुम्हाला दाखवलंय, आता हा बेंझिन ग्रुप जर घेतलाय, बेंझिन, सो बेंझिनवर निगेटिव्ह चार्ज कार्बन. आता याचा ऍक्च्युअल जर आपल्याला सिंथेटिक इक्वॉलंट लिहायचं असेल तर तो ह्या ॲरोने अधिक आपल्याला दाखवा लागतो. हे सिंथॉन्स आहेत. मग याचा सिंथेटिक इक्वॉलंट लिहायचं असेल तर यू कॅन राईट डाऊन कार्बनवर निगेटिव्ह चार्ज आहे म्हणून इथं MgBr तुम्ही लिहू शकता. दिस इज नाउ सिंथेटिक इक्वॉलंट. हे ऍक्च्युअल रिएजंट असतात, एक्झिस्ट करतात. ओके. Synthons are always a fragments, ionic species. They always carries a charge, whether it is minus, plus. बट इन केस आता बेन्झिन, आता इथं कार्बनवर निगेटिव्ह चार्ज होतो. तर हे पण एक महत्वाचे, दॅट इज नोन ॲज अ बॉन्ड पोलॅरिटी. त्याला आपण पोलॅरिटी म्हणू शकतो. किती सुद्धा आपल्याला डिसाईड करता आले पाहिजे की बॉन्ड पोलॅरिटी केव्हा कार्बनवर निगेटिव्ह चार्ज येतो केव्हा कार्बनवर पॉझिटिव्ह चार्ज येतो. कार्बनवर निगेटिव्ह चार्ज केव्हा येणार, ज्यावेळेस कार्बनला त्याच्यापेक्षा लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट अटॅच असतो. तर ते कुठले कुठले असू शकतात, दे मे बी Li, दे मे बी मॅग्नेशियम, दे मे बी सिलिकॉन. ही जर एलिमेंट त्याला अटॅच असतील तर कार्बनवर निगेटिव्ह चार्ज येईल. कार्बनवर पॉझिटिव्ह चार्ज केव्हा येईल, ज्या केसमध्ये कार्बनला हॅलोजन्स अटॅच असतील. मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट आपण म्हणतो त्यांना, मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट असतील. मग ते कुठले कुठले, सगळे हॅलोजन्स, FCl, Br, ऑक्सिजन असेल, नायट्रोजन असेल. So these are the different types of element. When they are attached to the carbon, carbon always carry a positive charge. आणि कार्बन निगेटिव्ह चार्ज काय होणार, ज्यावेळेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह लेस इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट कार्बनला अटॅच असतील तर. सो हे हे जनरल टर्म आहे, दॅट शुड यू शुड नो, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं. सो मगाशी मी डिस्कनेक्शनची डेफिनेशन सांगितली, दॅट इज इमॅजिन क्लेवेज अ बॉन्ड टू ब्रेक द मॉलिक्युल इनटू स्टार्टिंग मटेरियल, द रिव्हर्स ऑफ द केमिकल रिएक्शन. आता हे बघा, टार्गेट मॉलिक्युल आहे, त्याचं फ्रॅगमेंटेशन झाल्यानंतर जे प्रिकर्सर फ्रॅगमेंट तयार होतात त्यांना आपण सिंथॉन्स म्हणतो. इथे एक एक्झाम्पल घेतले. सो दिस वन इज द सिम्पलेस्ट अल्कोहोल. आता ह्या केसमध्ये ह्या अल्कोहोलचं क्लेवेज केलेलं आहे. सो हिअर इट इज, द क्लेवेज इज देअर, डिस्कनेक्शन इज देअर. नाव दिस आर द आयनिक पीसेस ना, फ्रॅगमेंट्स आहेत की नाही, हे फ्रॅगमेंट्स आहेत. सो देन यू कॅन कॉल देम ॲज अ सिंथॉन्स. तुम्ही यांना काय म्हणू शकता, सिंथॉन्स म्हणू शकता. दीज आर द सिंथॉन्स. सिमिलरली खाली पण तेच एक्झाम्पल घेतलंय. Now, one more example is ketone is there. आता ketone मध्ये पण again here it is disconnection is there. Arrow बघा कुठला आहे तुम्ही, तो arrow. This is a retrosynthetic analysis. Disconnection is there. Again, these are the synthons. These are the synthons. आता now you can see here. This carbon is having a negative charge. याला निगेटिव्ह चार्ज आहे. म्हणजे ह्या कार्बनला एक तर लेस इलेक्ट्रिव्ह एलिमेंट अटॅच असेल, मग तो कुठला Mg असेल तर मग याला ग्रिग्नर रिजन घेऊन टाकायचं. आणि इथं कार्बनवर पॉझिटिव्ह चार्ज आहे, म्हणजे याला अटॅच असणारा एक याच्यापेक्षा हायर इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट असेल. यू कॅन कन्सिडर इट ॲज ऍसिड, अल्डेहाइड समथिंग, किंवा तुम्ही असे क्लोराइड करू शकता, तुम्ही RC डबल बॉन्ड अल्कोहोल करू शकता, सॉरी अल्डेहाइड ऍसिड करू शकता. सो मेनी थिंग्स आर देअर, आणि ज्याच्यामुळे याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज. सो दीज आर द सिंथेटिक इक्विव्हॅलंट्स. हे काय झाले, त्याचे सिंथेटिक इक्विव्हॅलंट्स झाले. आपण सिंथेटिक इक्विव्हॅलंट झाले.
सिंथेटिक इक्विव्हॅलन्स. ओके. सो अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या मॉलिक्यूलला फ्रॅगमेंट केल्यानंतर जे चार स्पेसिस असतील त्यांना नेहमी सिंथॉन्स म्हणायचं, आणि जी काही स्पेसिस सिंथेटिक इक्वल, आता याला सिंथेटिक इक्वलन दाखवायचं झालं म्हटलं ॲरो असं इंडिकेट केला जातो, मी मगाशी पण सांगितलं. ओके. सो दिस इज द ऍक्च्युअल रिप्रेझेंटेशन ऑफ सिंथॉन टू सिंथेटिक इक्वलन. सिंथॉन टू सिंथेटिक इक्वलन त्याचं रिप्रेझेंट केलं जातं. मगाशी सांगितल्याप्रमाणे रेट्रोसिंथेटिक अनालिसिस डबल लाईन हॉलो ॲरोने इंडिकेट केलं जातं, which implies the reverse of chemical reaction, usually function group interconversion, function group addition, disconnection, writing over it. ते लिहावं लागतं मगाशी सांगितल्याप्रमाणे. ओके. सो स्टेप बाय स्टेप सिंथॉन्स बघितलं, सिंथेटिक इक्विव्हॅलन्स बघितलं. सिंथॉन्स ऑलवेज रिप्रेझेंटेड बाय द सिम्बॉल SN, सिंथेटिक इक्विव्हॅलंट रिप्रेझेंटेड बाय SE. सो ही तुम्हाला डेफिनेशन्स माहिती असणार, मी PDF पाठवणारच आहे तुम्हाला, तर तुम्ही त्यावेळेस बघू शकता. ओके. नाव let us come to know the main topic. One more another topic is that the types of synthesis. Okay. So now let us consider the types of synthesis. Synthesis are two types of synthesis there. दोन वेगवेगळ्या प्रकारचे सिंथेसिस असू शकते. सो द फर्स्ट वन इज वी आर गोइंग टू कन्सिडर द लिनियर सिंथेसिस. आता लिनियर सिंथेसिस मध्ये काय केलं जातं की दिस टाइप ऑफ सिंथेसिस इन्व्हॉल्व्स द प्रिपरेशन ऑफ मॉलिक्यूल स्टेप बाय स्टेप. एक स्टेप झाली की दुसरी स्टेप होणार, दुसरी स्टेप झाली की तिसरी स्टेप होणार, चौथी स्टेप झाली, फायनल मॉलिक्युल्स हा लास्ट स्टेप झाल्यानंतर मग फॉर्मेशन होईल. सो नाव हिअर इट इज यू कॅन कन्सिडर. तुम्ही इथं बघू शकतात. सो दिस इज द A molecule which is converted into the B molecule. That B molecule is converted into the C molecule. Again, C molecule is converted into D molecule. Then D molecule is converted into E molecule, and that E molecule is converting your target molecule. So if you look at this there are now how many steps are there? So this is the first step, first, second, third, fourth, and the fifth. After fifth step, there is a formation of target molecule. So such type of synthesis always reduces the yield of final form. या केसमध्ये काय होतंय? It reduces the yield of target molecule. And that one is the drawback of reaction. त्या रिएक्शनचे खूप मोठं ड्रॉबॅक आहे. सो द yield consistently decreases. असं कधीच होत नाही की yield वाढत जाणार, अशा नंबर ऑफ स्टेप्स वाढवल्या नाही. So the linear synthesis means which build the molecule step by step from the starting material. एकच स्टार्टिंग मटेरियल घ्यायचं आणि त्याच्यापासून पुढचे मॉलिक्यूल बनवत जायचं. ओके. सो जर मीटिंग डिस्कनेक्ट झाली, पुन्हा मी लिंक शेअर करतो आणि त्या लिंकवर जॉईन व्हायचं, कारण ते डिस्कनेक्ट होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याच्यानंतर 10 मिनिटांनंतर ऍक्च्युली मीटिंग चालू होत असते. सो नाव दिस हिअर इट यू कॅन सी दॅट द एक्झाम्पल. आपण इथे एक एक्झाम्पल बघूया. काय इथं दिस इज द, हा कुठला मॉलिक्यूल आहे? इथेन. इथेन पासून काय बनवायचं आपल्याला? दॅट इज ऍसिटिक ऍसिड. ओके. मग काय झालं? याचं ऑक्सिडेशन केलं त्यांनी. ओके. ऑक्सिडेशन केलं, अल्कोहोल तयार झाला. अगेन अल्कोहोलचं ऑक्सिडेशन केलं, अल्डेहाइड तयार झाला. And then the aldehyde is oxidized, again oxidized into corresponding acid. So now you can see 1, 2, 3. After third step, that acetic acid is formed. And due to this type of linear synthesis, the yield of product is always decreases. ओके. मग हे ओव्हरकम करण्यासाठी काय महत्वाचं आहे की नाव वी आर गोइंग टू कन्सिडर द कॉन्व्हर्जन सिंथेसिस मेथड. सो द कन्व्हर्जन सिंथेसिस मेथड मध्ये काय केलं जातं की व्हॉट एव्हर द टार्गेट मॉलिक्यूल वी आर गोइंग टू सिंथेसाइज, जो मॉलिक्यूल आपल्याला टार्गेट सिंथेसाइज करायचा आहे तो काय करायचा आहे की त्याचे दोन पार्ट्स करून टाकायचे आणि दोन पार्ट सिंथेसिस करायचे. म्हणजे आता सपोज इथं आपल्याला तुम्हाला टार्गेट मॉलिक्यूल TM सिंथेसाइज करायचं, दिस वन इज अ टार्गेट. सो यू नीड टू K and E. तुम्हाला काय पाहिजे? K and E. मग के कसं सिंथेसाइज केलं जाणार? ऍक्च्युअली के इज सिंथेसाइज बाय युजिंग दिस वन, and then this is converted into G is converted into H, and H is converted into I. Then you will get this K, right? Similarly, E is converted, is prepared by using this process. मग तुम्हाला हे दोन स्टार्टिंग मटेरियल मिळणार. Then E plus K, you will get the target molecule.
सो द बेस्ट वे काय होतं की याच्यामुळे तुमच्या प्रॉडक्टचं इल्ड वाढतंय, बिकॉज यू आर गोइंग टू सिंथेसाइज इन अ कॉन्व्हर्जन मॅनर. म्हणजे बायसेक दोन वेगळे स्टार्टिंग मटेरियल घ्यायचे आणि सिंथेसिस करायचे. व्हाईल इन द अर्लियर केस ओनली वन स्टार्टिंग मटेरियल इज टेकन. एकच स्टार्टिंग मटेरियल घेतलं जायचं and then that should be processed for the target molecule, and due to this the overall yield of the target molecule is decreasing. But now in this process the overall yield of the target molecule is uh, higher than the earlier. Okay, या पद्धतीने आपण कॉन्व्हर्जन सिंथेसिस, लिनियर सिंथेसिस आणि काही बेसिक टर्म्स ज्या होत्या त्या आपण स्टडी केल्या. कोणाला काही क्वेश्चन्स वगैरे असतील तर यू कॅन. So the next topic is the functional group interconvergence. While performing retrosynthetic analysis, we should convert that particular molecule into different functional groups. ते इंटरकन्वर्जन करणं फार गरजेचं आहे. अदरवाइज यू कॅन नॉट डिव्हाइड दॅट मॉलिक्युल इंटू डिफरंट पार्ट्स. तुम्हाला टार्गेट मॉलिक्युल ब्रेक करायचं आहे वेगवेगळ्या पार्ट्स मध्ये. सो दॅट कॅन बी अचीव ओनली बाय कन्सिडरिंग दिस टाइप ऑफ कन्वर्जन्स. एका फंक्शन ग्रुपचं दुसऱ्या फंक्शन मध्ये कन्वर्जन केलं तरच देन अँड देन यू कॅन unable to convert that model. So the function group interconversion is the process of converting one function group into another by. आता बाय मीन्स आता ही प्रोसेस आहे बघा. सो इथं काय होणार आहे की वी आर गोइंग टू कन्वर्ट वन टाइप ऑफ फंक्शनल ग्रुप इनटू अनदर टाइप ऑफ फंक्शनल ग्रुप्स. मग कशाने करणार? सो वी आर गोइंग टू प्रोसेस. काय करू शकतो? वी आर गोइंग टू सबस्टिट्यूट द प्रॉडक्ट, वी आर गोइंग टू कन्सिडर द सबस्टिट्यूशन, then addition, then we are going to consider the elimination, oxidation or reduction type of process. त्या पर्टिक्युलर टार्गेट मॉलिक्युल मध्ये तुम्हाला हे चेंजेस करावे लागणार आहे. सबस्टिट्यूशन करून बघावं लागणार आहे, काही ऍडिशन करून बघावं लागणार आहे, काही एलिमिनेशन करून बघावं लागणार आहे. सो ऑक्सिडेशन करून बघावं लागणार आहे किंवा रिडक्शन करून बघा. देन यू कॅन कन्सिडर द फंक्शन ग्रुप कन्वर्जन. नाउ लेट अस अंडरस्टँड बाय दिस कन्सिडरिंग एक एक्झाम्पल घेऊन बघू. सो हिअर इट इज अ सिम्पल एक्झाम्पल इज देअर. तुम्ही आता इथं बघू शकता हा काय इथेन मॉलिक्युल. सो या इथेनचं आपल्याला कन्वर्जन करायचं. इथेनचं कन्वर्जन कसं होईल की जर सपोज याच्यावर सबस्टिट्यूशन केलं Br2 इन UV लाईट, तर इथला एक हायड्रोजन रिप्लेस केला जाणार आणि यू विल गेट द अल्किल ब्रोमाइड किंवा याला जनरली अल्किल हॅलाइड म्हणू शकतात आणि दिस इज अल्केन. ओके. सिमिलरली दॅट ब्रोमिन, आता हे इंटर कन्वर्जन केलंय. ऍक्च्युअली मेन फंक्शन ग्रुप अल्केन आहे आणि अल्केनचं आपण कन्वर्जन कशात करणार आहोत? अल्किन मध्ये. द मेन कन्वर्जन इज हिअर. आपलं मेन कन्वर्जन आहे and this is one of the process that molecule is converted into initially alkyl bromide, then the elimination occur. इथला एक हायड्रोजन हा इथं इलेक्ट्रॉन डोनेट करणार आणि याला बाहेर करणार and then you will get this alkane. So you can see that the alkane is converted into the alkene बाय परफॉर्मिंग सम. काय केलं बरं आपण? सबस्टिट्यूशन केलं, जे इथे मेन्शन केलं. इथल्या ह्या मॉलिक्युल मध्ये काहीतरी सबस्टिट्यूट केला, ऍड केला आणि ते सबस्टिट्यूशन झाल्यानंतर इथे एलिमिनेशन केलं. सो हिअर इट इज द एलिमिनेशन इज देअर. इथं काय झालंय? एलिमिनेशन झालं. फंक्शन ग्रुप इंटरकन्वर्जन करत असताना आपल्याला वेगवेगळ्या टाईपच्या ज्या काही रिॲक्शन्स आहेत त्या सगळ्या मेन्शन कराव्या लागतात. पॉसिबल मेकॅनिझम, पॉसिबल रिॲक्शन्स. देन यू विल गेट द पर्टिक्युलर डिझायर मॉलिक्युल तुम्हाला जो पाहिजे तो. इथेन इथेन पासून मला अल्किन बनवायचं असतं तर दिस वन इज द बेस्ट अँड सुटेबल मेथड. याच्यासारखी दुसरी मेथड नाही. फर्स्ट यू हॅव टू कन्वर्ट दॅट इथेन इनटू द अल्किल ब्रोमाइड बाय युजिंग सबस्टिट्यूशन. देन दॅट अल्किल ब्रोमाइड इज ट्रीटेड विथ द अल्कोहोलिक केओएच. अल्कोहोलिक केओएच बरोबर ट्रीट केल्यानंतर अल्किल हॅलाइडचं एलिमिनेशन होतं आणि यू विल गेट द अल्किन. दॅट इज द सिम्पलेस्ट मेथड. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या मॉलिक्युल्स. दिस वन इज द सिम्पलेस्ट एक्झाम्पल. तुम्हाला तुमच्या टार्गेट मॉलिक्युल नुसार as per the requirement of target molecule, you need to changes or you need to convert that functional group into another functional group by using these type of substitution, addition, elimination, somewhere oxidation or reduction is also applicable. ते तुम्ही करायला पाहिजे. ओके. सो मग आता बघा काय काय होतं. अल्कोहोलचं कन्व्हर्जन कशा कशात होऊ शकतो? अल्डेहाइड कीटोन मध्ये होऊ शकतो बाय परफॉर्मिंग ऑक्सिडेशन. ओके. सो फर्स्ट इथं काय होणार? ऑक्सिडेशन होऊ शकतं. इथं पण सबस्टिट्यूशन होऊ शकतं, ऍडिशन होऊ शकते. सॉरी मी म्हणतो ऍडिशन होऊ शकते.
अल्किल ब्रोमाइड इथं सबस्टिट्यूशन होऊ शकतं, इथं ऍडिशन होऊ शकते. अल्किल क्लोराइड इथं सबस्टिट्यूशन होऊ शकतं, अल्किल आयोडाइड अगेन सबस्टिट्यूशन होऊ शकतं, इथं एलिमिनेशन होऊ शकतं. So now these are the different types of reactions which will occur on the अल्कोहोल. तुम्हाला अल्कोहोलचं जर कन्व्हर्जन करायचं असेल, माल्डिहाइड कीटोन मध्ये करायचं असेल तर ऑक्सिडेशन होईल. इस्टर मध्ये करायचं असेल तर एक ऍडिशन टाइप ऑफ रिएक्शन होते. अल्किल ब्रोमाइड बनवायचं असेल दॅट OH ग्रुप इज सबस्टिट्यूटेड बाय द ब्रोमिन देन सबस्टिट्यूशन. टॉसलेटचं पण तेच आहे. अल्किल क्लोराइड, अल्किल ब्रोमाइड, अल्किल आयोडाइड हे सेम आहे, सबस्टिट्यूशनला बिलॉंग करतात. आणि अल्कोहोल पासून अल्किन बनवायचं असेल देन यू हॅव टू कन्सिडर द एलिमिनेशन टाइप ऑफ रिएक्शन. जसं आता इथं एलिमिनेशन झालं ना, same type of elimination will be occur on the alcohol to alkene conversions. For example, CH3, CH2, OH. If we react this molecule with the H2 support strong dehydrating region, then one of the hydrogen atom from this methyl group and this OH group will be departed, and you will get the product like this CH2 double bond CH2. So now this one is the alcohol and this is your alkene. So this is the type of elimination reaction. A molecule is eliminated. Hydrogen and OH इतना बाहर पड़ता है, minus H2O होता है. So you can consider the elimination reaction. So by performing this type of different types of reactions on a target molecule, the target molecule is converted into the respective functional group as per the requirement of target molecule. Okay. So functional group addition. आता त्यातलं functional group addition. So the process of adding a functional group in a place of hydrogen in a hydrocarbon before disconnection is called as functional group addition.